हारिकंडिकेचे स्पेशल होवा चटणी संजेर खाणाक जो सकान तन्नीक उसली ओटू लायक कॉम्बिनेशन कश करच म्हणून पळया. एक कायलीन तू थोडे तेल घालून दोन्ही ब्याडगे मिसंगी सना जेरी 1 मिनिट भाजून घेवचे. त्याला एक पूल येता एक प्लेट रेतून घेऊन त्यांचे कायलेक 1 टीस्पून तसम 1 पाकली करबेव. गॅस ऑफ करून वग्गे ಕೂಡ ಚಾಳ್ घेव्या. ये करपूचनच करपलारी कोड जत्ता. एक कोळ मिंतू जेवो एक मिक्सर ग्राइंडर अंतू 1/4 टीस्पून मीठ भाजील मिसंग घालून धाडोचे. मिसंगी कुरकुरी असलारी वग्गी लान जाता. 1 टेबल स्पून कोथंबरी, अर्ध टेबल स्पून जीरे, 1 मुष्टी भरी सोई, 1/4 कप गोड घालून धाडोचे. भाजील सासम आणि करबे घालून जस्ट एक लाईट धाडला पुरो चढ लान करच नका. 1 मुष्टी भरी पातळ भोव घालून हातांतू बरसूचे. पोवा चटणी पटीक असुका हे हरिकंडिके पोवा चटणी त्यांक जना पोवता आणि खंयची उसली ओटू लायक रुची जाता. आमचे वसरीक फॉलो करेन ती. हे व्हिडिओ लाईक आणि शेअर करेन ती.